या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत श्रावणी अगरबत्ती। हरे कृष्ण। अंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन तर्फे मी श्याम रसिकदास आपल्याकडे घेऊन येतो आहे वार्ता गीतेची, गीत गोविंद। मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं कशा प्रकारे ज्यावेळी अर्जुन हे कौरवांच्या सैन्याच्या समोर आले, सैन्यामध्ये असलेले लोक बघून त्यांच्या मनामध्ये एक करुणा उत्पन्न झाली। त्यांच्या मनामध्ये असं वाटलं की अरे मी हे युद्ध का करतोय। आणि अर्जुन म्हणतात की अरे माझ्या हातातनं माझा गांडीव सुटतो आहे, मला घाम येत आहे, माझे सगळे हातावरचे केस उभे राहिलेले आहेत, माझं मन माझ्या ताब्यात नाही आहे आणि मला हे युद्ध करायचं नाही आहे। ते युद्ध का करायचं नाही तर गेल्या वेळी आपण श्लोक क्रमांक 30 पर्यंत बघितलं होतं, 28, 29, 30। अरे अर्जुन म्हणतात दृष्ट्वेमं स्वजनम कृष्णम युयुत्सुम समुपस्थितम सीदंती मम गात्राणि मुखम च परिशुष्यति, की अशा प्रकारे माझ्या नातेवाईकांना आणि मित्रांना पाहून माझ्या शरीराच्या सर्व अवयवांना कंप सुटला आहे आणि माझे मुख कोरडे पडले आहे। अर्जुन म्हणतात की माझ्या शरीरावर रोमांच उभे राहिले आहेत आणि हातातून गांडीव गळून सुटला आहे, माझ्या त्वचेचा दाह होत आहे, यापुढे थोडा वेळ सुद्धा मला उभे राहणे शक्य नाही, मला स्वतःचाच विसर पडत चालला आहे, माझे मन चक्रावून गेले आहे। हे कृष्ण, हे केशव, मला फक्त विपरीत घडण्याची चिन्हे दिसत आहेत। So Arjuna is so complexly puzzled. अर्जुन इतके भांबावून गेलेले आहेत की त्यांना कळत नाहीये काय होणार आहे। आपण बघतो म्हणून सांगितलं जातं की ज्यावेळी आपण अत्यंत आनंदित असू किंवा आपण अत्यंत दुःखी असू, दोन्ही परिस्थितीमध्ये कधीही कुठलाही निर्णय घ्यायचा नाही, कधीही कोणालाही काहीही प्रॉमिस करायचं नाही। Because when we are too elated or when we are too distressed, we are not ourselves. तो आपला रेग्युलर ऑपरेशन झोन नाही आहे आणि त्यामुळे मन आणि बुद्धी हे काम करण्याची अवस्था सोडून देतात, थोडे शिथिल होतात आणि न विचार करता कोणालाही काही प्रॉमिस करणं आणि कुठलीही गोष्ट म्हणणं, इट कॅन लीड टू लॉट ऑफ ट्रबल्स. And it is not a responsible way to deal with things. So त्यामुळे अर्जुन म्हणतात मला काही कळेनासं झालंय, मला काय करायला पाहिजे। आणि याच्या पुढे आपण बघतो श्लोक क्रमांक 30 पासून किंवा श्लोक क्रमांक 31 पासून ते अंतिम श्लोकापर्यंत या अध्यायाच्या श्लोका 46 5 कारण अर्जुन देतात की त्यांना युद्ध करायचं का नाहीये। ही गिव्स 5 reasons why he does not want to fight. What are these reasons? ही कारणे काय आहेत? फर्स्ट इज कंपॅशन, करुणा। त्यांना वाटतं की अरे आपल्याच लोकांना का मारावं, त्यांच्यावर करुणा आलेली आहे। दॅट इज फर्स्ट. ई इज एन्जॉयमेंट, अरे आपल्याच लोकांना मारलं तर मग त्यांना मारून अशा रक्तरंजित सिंहासनावर बसून काय फायदा, एन्जॉयमेंट. डी इज डिस्ट्रक्शन ऑफ फॅमिली, आपल्याच लोकांना मारून आपलीच लोक मरणार आणि त्याच्यानंतर कौरव कुलाचा नाश होणार, मग माझ्या उपयोगितेसाठी मी कौरव कुलाचा नाश करू, हे बरोबर नाही. आय इज इनडिसाइसिव्हनेस, ते निश्चित रूपाने हे विचार करू शकत नाही आहेत की युद्ध करावं का न करावं. आणि एफ
स्टँड्स फॉर फिअर ऑफ सिनफुल रिॲक्शन्स. पापकृत्यांची भीती, पाप येईल आपल्यावरती जर आपण आपल्या लोकांना मारू. सो इंग्रजीमध्ये एक टर्म आहे निमोनिक्स. निमोनिक्स मीन्स तुम्हाला काहीही आठवायचं असेल तर त्याचे पहिला शब्द तुम्ही काढून घ्या आणि त्या पहिल्या शब्दांची शृंखला करा. जसं 5 कारणं: कंपॅशन, एन्जॉयमेंट, डिस्ट्रक्शन ऑफ फॅमिली, इनडिसायसिव्हनेस अँड फिअर ऑफ सिनफुल रिॲक्शन्स. सो कंपॅशनपासनं C, एन्जॉयमेंटपासनं E, डिस्ट्रक्शन ऑफ फॅमिलीपासनं D, इनडिसायसिव्हनेस पासून I आणि फिअर ऑफ सिनफुल रिॲक्शन्स पासून F. CEDIF. अर्जुना सेड, ॲक्च्युली सेड इज SAID, पण इकडे आपण निमोनिक्ससाठी. अर्जुना सेड इफ, CED, सेड, IF, इफ. So Arjuna is saying, if I fight, this is going to happen. आणि how is he processing it? त्यांनी आपल्याला पहिलेच सांगितलंय फ्रॉम टेक्स्ट 30. निमित्तानी च पश्यानी विपरीतानी केशव. मला फक्त अपशकून दिसत आहे तिकडे या युद्धामध्ये. सो आता आपण श्लोक क्रमांक 31 पासून श्लोक क्रमांक 46 पर्यंत हे CEDIF 5 कारणं कशी कुठं कुठं येतात याच्याबद्दल चर्चा करू. सो वी हॅव द 31st श्लोका ऑफ द फर्स्ट चॅप्टर ऑफ गीता, अर्जुन विषाद योग. न च श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे, न कांक्षे विजयं कृष्णं, न च राज्यं सुखानि च. या युद्धामध्ये माझ्या स्वतःच्याच नातलगांना ठार मारून त्यातून कोणाचे कसे कल्याण होणार हे मला काहीच कळत नाही. आणि हे कृष्ण, त्यापासून प्राप्त होणारे विजय, सुख आणि राज्य याची इच्छा देखील मी करू शकत नाही. सो न च श्रेयः अनुपश्यामि. सो इकडे 2 शब्द फार महत्त्वाचे आहेत. श्रेयः आपण बघितलं, श्रेय इज अल्टिमेट गुड. श्रेयस आणि प्रेयस 2 गोष्टी. श्रेयस मीन्स अल्टिमेट गुड आणि प्रेयस इज इमिजिएट गुड. लाईक फॉर एक्झाम्पल, माझी शुगर जर बॉर्डर लाईनवर आहे आणि माझ्यासमोर कोणीतरी गुलाबजामुन आणून ठेवलेला आहे, सो इमिजिएट गुड इज मला स्वीट खायला आवडतं, सो गुलाबजामुन खा. पण माझी शुगर बॉर्डर लाईन आहे आणि मला डायबिटीज होणार आहे, सो श्रेयस मीन्स आय अंडरस्टँड की मला पुढे जाऊन त्रास होणार, त्यासाठी मी आत्तापासूनच गुलाबजामुनला नको म्हणतो. सो फॉर अ लॉंग टर्म गोल आय सॅक्रिफाईस अ शॉर्ट टर्म गोल. किंवा ॲज अ स्टुडंट, जर उद्या माझी परीक्षा आहे आणि माझे सगळे खूप जवळचे मित्र सगळे KGF 2 बघायसाठी जात आहेत, मग आता इमिजिएट गुड इज अरे KGF 2 इज सच अ नाईस मूवी, पण माझ्या उद्याच्या एक्झामचं काय? सो फॉर माय श्रेय, माझ्या आयुष्यभरासाठी माझे ते एक्झाम्सचे मार्क्स काउंट होणार आहेत. फॉर अ लॉंग टर्म आय सॅक्रिफाईस अ शॉर्ट टर्म. सो इकडे बघा अर्जुन कुठल्या शब्दांचा प्रयोग करतोय. न च श्रेयः अनुपश्यामी हत्वा स्वजनम. आपल्याच लोकांना मारून लॉंग टर्म चांगलं काय होणार आहे माझं, मला तर काही दिसत नाही आहे. न च श्रेयः अनुपश्यामी. अनुपश्यामी, मी माझ्या दृष्टीने नाही, मी मोठ्या मोठ्या संतांच्या दृष्टीने पण जर बघायला गेलो, अनुकरण, अनुसरण, अनु मीन्स टू फॉलो. सो इवन इफ आय सी फ्रॉम समबडी एल्सेस आईज, इवन इफ फॉरगेट मायसेल्फ, येस, इवन इफ आय सी फ्रॉम समबडी एल्सेस आईज, मी कोणाच्या दुसऱ्याच्या दृष्टिक्षेपातनं जरी बघितलं तरी आपल्या लोकांना मारून काय फायदा आहे. हत्वा स्वजनमाहवे. आणि अशा लोकांना मारून जे राज्य मिळणार आहे, न कांक्षे विजयम कृष्णम न च राज्यम सुखानि च. मला असं राज्य नको, मला अशी विजय नको, मला असे सुखसुविधा जे येणार आहेत हे नको. आपण बघतो अर्जुन हे
एवढे दूरदृष्टी ठेवणारे, एवढे दुसऱ्यावरती कृपाळू व्यक्ती आहेत. नाव हुम इज ही स्पीकिंग अबाउट? ते कोणाबद्दल बोलतायत हे? दुर्योधनाबद्दल, दुःशासनाबद्दल, ज्यांनी त्यांच्या पत्नीचा भऱ्या सभेमध्ये अपहरण करण्याची इच्छा ठेवली आणि ते केलं सुद्धा. भगवंतांनी आपलं साडी दिली म्हणून द्रौपदी वाचली, नाहीतर दुःशासन आणि दुर्योधनाने काही ठेवलेलंच नव्हतं. ते तर द्रौपदीला निर्वस्त्र करण्यासाठीच निघाले होते. आणि त्यावेळी ॲक्च्युली ती जी असत सभा, कुठल्याही सभेमध्ये तुम्ही एका स्त्रीला निर्वस्त्र करताय आणि त्याला तुम्ही मोठ्या एकदम राजकीय आणि पॉलिटिकली आणि एज्युकेशनली ॲक्टिव्ह लोकांची सभा मानता. हाऊ कॅन इट बी? सो ज्यावेळी द्रौपदीला निर्वस्त्र करण्याचा प्रयत्न केला गेला, त्याच वेळी कृष्णांनी महाभारताचा आखडा आखला होता. दिस इज टू मच. ऑल दीज पीपल नीड टू गो. And when time is right, time is ripe, I will exactly pick up all these weeds. हे सगळे जे कौरव आहेत आणि हे सगळी जी लोक आहेत, त्या असेंब्लीमध्ये जे जे कोण होते ते सगळे मारले गेले. एव्हरीवन. तुम्ही माझ्या भक्ताचा अपमान करता, एका कुलीन स्त्रीचा अपमान करता आणि एवढं हिणवता की तिला निर्वस्त्र करण्याचा प्रयत्न करता. आणि ती कोण आहे? ती तिसरी चौथी कोण नाही आहे, तुमच्याच कुलाची कुलवधू आहे ती. पण एवढी जर तुमच्यामध्ये लज्जा नाही आहे, यू डोंट डिझर्व टू लिव्ह. सो इन दॅट असत सभा ओनली लॉर्ड कृष्णा हॅड डिसाइडेड इनफ इज इनफ. टाइम मस्ट कम, दे ऑल मस्ट कम, दे मस्ट कम टुगेदर and in one shot finish. Yes. आपण बघतो एका अर्थाने भगवंतांनी हे प्लॅन करून नियोजित करून आणलेलं महाभारत आहे. का? कारण त्या असत सभेमध्ये जे कोण होते त्या सगळ्यांना भगवंतांना यमसदनी पाठवायचं आहे. आणि ते जे कोण लोक होती त्या असत सभेमध्ये, त्यांना सपोर्ट करणारी जे कोण आहेत त्यांना पण पाठवायचं. सो यू सी हाऊ कृष्णा अरेंजेस थिंग्स. भगवंत कशा गोष्टी अरेंज करतात. एक महाभारत त्यांनी काय केलं, ज्यांनी कोणी त्या असत सभेमध्ये द्रौपदीविषयी विचार मांडले होते, दुष्ट विचार मांडले होते, आणि अशा लोकांना सपोर्ट करणारे जे कोण आहेत त्या सगळ्यांना एकच वन मास्टर स्ट्रोक. व्हॉट इज दॅट मास्टर स्ट्रोक? दॅट मास्टर स्ट्रोक इज महाभारत वॉर. आणि भगवंत हे करतायत, पण त्यांनी निमित्त कोणाला ठेवलंय? अर्जुनाला आणि भीमाला. सो वी सी दिस इज कृष्णाज ग्रेटनेस. भगवंत सगळं काही चालवतात पण स्वतःला पुढे आणत नाहीत, ते आपल्या भक्तांना पुढे काढतात. या भौतिक जगामध्ये प्रत्येक गोष्टीचं क्रेडिट घेण्यासाठी प्रत्येक व्यक्ती उत्सुक असतो. आपण जे केले त्याचा तर आपण दाखवून दाखवून क्रेडिट घेतो, आणि जे आपण नाही केले तेही आपण आपल्या नावानेच खपवतो. भगवंत सगळं करून घेतात पण स्वतः कुठंच फ्रंटमध्ये येत नाही. इनफॅक्ट यू विल सी महाभारतामध्ये कृष्णांना भरपूर लोकांनी भरपूर क्वेश्चन मार्क्स घातलेले आहेत की कृष्णाने असं का केलं. पण ॲक्च्युली कृष्णा हॅज अ हायर गोल. व्हॉट इज दॅट हायर गोल? दॅट हायर गोल इज धर्मसंस्थापना. मग धर्म स्थापायसाठी व्यक्तीला हिंसा करावी लागते. काही काही वेळेला आपण बघतो आपली न्यायपालिका, पोलीस सिस्टम हे कशासाठी आहे? जे कोणी स्टेटच्या नियमांचं पालन करत नाहीत, राज्याच्या नियमांचं पालन करत नाहीत, त्यांना दंड व्हावा, त्यांना शिक्षा व्हावी म्हणून पोलीस आहे, म्हणून तर न्यायपालिका आहे. मग न्यायाधीश कधी कधी काही लोकांना फाशीची शिक्षा सुनावतो. सो तो फाशीची शिक्षा सुनावता म्हणजे तो क्रूर व्यक्ती आहे का? नाही. पण समाजामध्ये जर आपल्याला सुसंस्कृत बिहेवियर पाहिजे तर मग अशा सुसंस्कृत समाजाला जे कोण खडा घालतात त्या लोकांना तुम्ही बाजूला केलंच पाहिजे.
आणि दिस इज एक्झॅक्टली व्हॉट लॉर्ड कृष्णा इज डुईंग थ्रू महाभारत. ही इज गेटिंग द वीड्स इन द फॉर्म ऑफ कौरवाज आउट ऑफ द सीन ऑफ दिस प्लॅनेट सो दॅट धर्मा कॅन बी एस्टॅब्लिश्ड. आणि त्यासाठी त्यांना काहीही केलं तरी काही फरक पडत नाही. येस, सो हिअर वी सी द फर्स्ट reason, compassion. ही नच श्रेयो नो पश्यामी हत्वा स्वजनम आहवे. माझ्या लोकांना म्हणून मला काहीच बरं दिसत नाही. नकांक्षे विजयम. येस, मला असा विजय नको, मला असं राज्य नको, मला अशी सुखसुविधा नको. वी सी द नॅचरल कंपॅशनेट नेचर ऑफ अर्जुना कमिंग आउट. आणि कॉन्ट्रास्ट दिस की दुर्योधनाची काय इच्छा आहे, ओ धृतराष्ट्रांची काय इच्छा आहे. एक सुईचं टोक उभे राहील एवढी सुद्धा जागा मी देणार नाही. सो हिअर वी सी हाऊ विलन अँड हिरो दे हॅव कम्प्लिटली डिफरंट व्ह्यूज ऑन द सेम टेबल. दॅट इज वॉट मेक्स देम डिफरंट. थँक यू व्हेरी मच. हरे कृष्ण. या कार्यक्रमाचे प्रायोजक होते श्रावणी अगरबत्ती.